पवनी बँक ऑफ इंडियाचा अधिकारी कोरोना पॉझिटिव्ह। स्थानिक पोलीस स्टेशन देवलापर अंतर्गत येणाऱ्या पवनी बँक ऑफ इंडिया येथील दुय्यम अधिकारी वय 33 वर्ष असून हा पवनी येथे नागपूरवरून बँक ऑफ इंडियामध्ये कारने येत असून रोज ये जा करीत होते। 30 ते 40 गावाकरिता ही एक बँक असून येथे लोकांची गर्दी फार मोठ्या प्रमाणात राहत होती। याबाबत असे कळते की सदर अधिकारी यांची आई मुंबईवरून आली असून तिला तो प्रकृती बरी नसल्याने दवाखान्यात घेऊन गेले होते। त्यांना डॉक्टरांनी स्वॅब टेस्ट करण्याकरिता सांगितले असता दोघेही पॉझिटिव्ह निघाले। या सदर बँक अधिकारी हे गुरुवारी ड्युटीवर आले होते तर शुक्रवारपासून आले नसल्याने त्यांना कोरोना कधी झाला यावर बरेचसे अवलंबून आहे। 2 दिवस बँक ऑफ इंडिया बंद राहणार। बँक ऑफ इंडियाचा मॅनेजर दुर्वास उके यांनी सांगितले, सदर अधिकारी हा बँक ऑफ इंडियाचा दुय्यम अधिकारी असून यांच्या संपर्कात असून तेथील सर्व कर्मचारीची तपासणी करण्यात यावी अशी मागणी स्थानिक नागरिक करीत आहेत। 3 दिवस सर्व दुकाने बंद। सरपंच ग्रामपंचायत बोतिया पालोरा यांनी जाहीर दौडी दिली आहे। शासन निर्णयाचा अहवालना शासनाने आदेश दिले आहेत की जे कर्मचारी जेथे कार्यरत आहे तेथे राहावे, पण असे होत नाही। रेड झोन मधूनही कर्मचारी ग्रामीण भागात येतात, त्यामुळे या भागात कोरोनाची मोठी संख्या वाढणार असल्याचे भाकीत आधीच लोकमतने दिले होते। बँक ऑफ इंडिया 3 दिवसासाठी बंद। पवनी येथील शाखा उपव्यवस्थापक कोरोना पॉझिटिव्ह निघाल्याने सोमवार व मंगळवार 2 दिवस पवनी तर आज दुपारपासून देवलापरची शाखा बंद करण्यात आली। रामटेकचे तहसीलदार बाळासाहेब मस्के यांनी आज देवलापारच्या बँक ऑफ इंडियाला भेट देऊन बँकेचे कामकाज बंद करण्यास सांगितले तर उद्यापासून 48 तास बंद करण्याचा आदेश बँकेच्या झोनल ऑफिसमधून आल्याने बुधवार व गुरुवार बँक बंद राहणार आहे। सदर पवनीचा पॉझिटिव्ह हा देवलापारच्या काही कर्मचाऱ्यांसोबत नागपूरवरून ये जा करीत असल्याने ही कारवाई करण्यात आली तर दोन्ही शाखा आज विशेष पथकाने सॅनिटाईज करण्यात आले। महादर्पणसाठी प्रतिनिधी कैलास निगोट।